पहावा विठ्ठल जीवे भावे या कोकणसात लाईव्हच्या आजच्या विशेष भागामध्ये मी दीपेश परब आपलं स्वागत करतो। आज आषाढी एकादशी काही दिवसांवर येऊन ठरलेली आहे आणि आषाढी एकादशीचे वेध लागल्यानंतर ठिकठिकाणची जी विठ्ठल मंदिरं असतील किंवा ठिकठिकाणची विठ्ठल रखुमाई मंदिरं असतील त्या ठिकाणी विविध कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतात। अनेक वारकरी असतील किंवा अनेक विठ्ठलाचे जे भक्त आहेत, विठुरायाचे भक्त आहेत, ते या आषाढी एकादशी निमित्त श्री विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आपल्याला वारी घेऊन जाताना पाहायला मिळतात। अनेक असे विविध मंदिरात कार्यक्रमही आपल्याला पाहायला मिळतात। एक भक्तिमय वातावरण सर्वच ठिकाणी पाहायला मिळतं आणि आज आपण जाणून घेणार आहोत वेंगुर्ला येथील एक प्रसिद्ध विठ्ठल मंदिर आहे, ज्या ठिकाणी मी आहे। विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आणि या हे मंदिरसुद्धा पुरातन आहे, जुनं मंदिर आहे, सुमारे 100 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी विविध कार्यक्रम जे आहेत ते साजरे केले जातात। आपण या मंदिराबद्दल विशेष जाणून घेणार आहोत। या मंदिराचे जे या ठिकाणचे पुजारी असतील किंवा या ठिकाणची जी मंडळी आहे, जे मंदिराचं व्यवस्थापन बघतात, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती या मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत। या देवळाची स्थापना होऊन सुमारे 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत। या देवळामध्ये पूजागिरी ते कार्तिकी एकादशीपर्यंत 1 महिन्याचा काकडा आरतीचा कार्यक्रम या देवळात केला जातो। त्याच्यानंतर रामनवमी उत्सव, हनुमान जयंती, एकनाथ षष्ठी, ज्ञानेश्वर जयंती, तुकाराम जयंती असे विविध सगळे सण असतात या देवळामध्ये साजरे केले जातात आणि त्या सण साजरे केल्यानंतर समाजातले किंवा इतर लगतचे लोक असतात त्यांना महाप्रसाद केला जातो या ठिकाणी। त्यानंतर आषाढीच्या त्रयोदशीपासून या देवळामध्ये 7 दिवसाचा हरिनाम सप्ताह अखंड वीणा वाजवून सप्ताह साजरा केला जातो। 7व्या दिवशी डाबोसवाडा येथील हुले कंपनी यांची दिंडी या देवळामध्ये संध्याकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान येते। त्यानंतर 9, 9:30च्या दरम्यान विठ्ठलवाडी येथील दिंडी या देवळामध्ये 7व्या दिवशी येते आणि मग 8व्या दिवशी सकाळी पालखी काढून सप्ताहाची समाप्ती केली जाते। त्यानंतर आता आषाढी एकादशी आहे। या आषाढी एकादशीला सकाळी स्वामी स्वरूपानंद फोटो लावून या ठिकाणी अखंड नामस्मरण केले जातं। तर आषाढी एकादशीला या ठिकाणी भाविक बऱ्याच प्रमाणात येतं, काही जवळपास विठ्ठल मंदिर इकडे नसल्यामुळे बरेचसे लोक याच ठिकाणी दर्शनाला येत असतात। या नवाबाग, उभारांडा, मूठ या भागातील ग्रामस्थ लोक, वारकरी लोक या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात आषाढी एकादशीला येत असतात। आषाढी एकादशीला संध्याकाळी 8 वाजता राजवाडा ब्राह्मण देवस्थान येथून दिंडी निघून ते डाबोसवाडा मार्गे या देवस्थानमध्ये संध्याकाळी 7:30 वाजता येते, 7:30-8च्या दरम्यान। त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी द्वादशी असल्यामुळे ते हरिनाम अखंड नामस्मरण जे चालू होते ते दुसऱ्या दिवशी दुपारी संपून दुसऱ्या दिवशी दुपारी सर्व समाजातील भक्तगणांना महाप्रसादाचा लाभ देण्यात येतो। अशा प्रकारे या देवस्थानामध्ये बरेच कार्यक्रम पूर्वीपासून जे चालू आहेत ते सगळे चालू ठेवलेले आहेत। हे देऊळ आमचं सुमारे 2015 पूर्वी मंगळवारी कौलाचंच होतं, त्यामुळे समाजातील सगळ्या लोकांनी एकत्र येऊन वर्गणी वगैरे काढून 200 व्यक्ती पैसे वगैरे जमवून यात स्लॅब वगैरे घातलेला आहे। पण देवळाची जी लांबी रुंदी आहे ती त्यात पूर्वीची जी होती त्यात पूर्वीच्या ह्याच्यात पवण्यात आहे, त्याच्यात वाढ केली। फक्त मातीच्या भिंतीवर चुन्याच्या भिंती होत्या, त्या भिंती काढून दगडी भिंती घालून त्यावर स्लॅब घातलेला आहे आणि रंगरंगोटी आणि बाकीच्या हे केलेलं आहे। साधारण किती पुरातन मंदिर आहे, किती सालातलं आहे? हे आमचं 100 वर्षापूर्वीचं देवस्थान आहे, 100 वर्षापूर्वीचं। आणि या देवस्थानचे खरे मूळ प्रवर्तक कैलासवासी रामचंद्र गणेश मलबारे आहेत। त्यांनी आपलं आयुष्य या देवळासाठी वेचून सर्व या देवळाची देखभाल, त्याच्यानंतर देऊळ बांधण्यासाठी म्हणजे बऱ्याच प्रमाणात मेहनत घेऊन हे काम त्यांनी स्वतः पूर्ण करून घेतलेलं आहे। त्यांचं ह्या देवळाच्या बांधकामामध्ये मोठा सहभाग आहे आणि त्यांचं पूर्वीपासून आणि देवस्थानमध्ये ते सगळ्याच कार्यक्रमात त्यांचा सहभाग होता या देवस्थानात आणि बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे कार्यक्रम आमच्याकडे होत होते तशाला। पण ते गेल्या वर्षी आपले ते याच्यात जुलै महिन्यामध्ये एक्सपायर्ड झाले।
या देवळामध्ये अखंड सात दिवसाचा विणा वादन सप्ताह चालू होतो. हे विणा वादन राजवाडा, विठ्ठलवाडी, दाबोसवाडा, हिरवाडे, त्याचप्रमाणे नवाबाग, तांडेल कंपनी हे लोक 3 तास आपला पार करून विणावादन चालू राहते. पुरातन देवस्थान आमचं इकडे असल्यामुळे ह्या अगदी मोठ्यापासून ह्या आमच्या एरियापर्यंत अगदी शिर्डाचे लोकसुद्धा त्यावेळी म्हणजे पंढरपूरला ज्या लोकांना जाता येत नव्हतं ते आषाढी एकादशीला या ठिकाणी दिंडीला पालखीला वरून मुद्दा म्हणून दर्शनासाठी येतात. आणि आतासुद्धा बऱ्याच लोक इकडे दर्शनासाठी येतात.